नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जिल्हा मंदिरात आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय युवजनोत्सवाचे दीप पेटवून उद्घाटन. कारवार लोककला, शास्त्रीय कला, संगीत आणि सांस्कृतिक प्रोत्साहन दिवसाठी युवजनोत्सव हे एक उत्तम मंच असा असे भूमापन खात्याचे उपसंचालक रुद्रन गौडा यांनी सांगले. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, युवा सशक्तीकरण आणि खेळ विभाग उत्तर कन्नड कारवार यांच्या वतीन जिल्हा रंगमंदिरात आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय युवजनोत्सवाचे दीप पेटवून उद्घाटन करून ते उलयताना त्यांनी सांगितले की युवा सशक्तीकरण आणि खेळ खात्यान उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या सांस्कृतिक प्रतिभा मुखार हाडचो प्रयत्न केला. हाका लागून हांगच्या विद्यार्थ्यांक आंतरराष्ट्रीय पावंड्यार वांटो घेवच्याक सुवर्ण संधी मेळ्ळा अशें त्यांनी सांगले. नंतर युवा सशक्तीकरण आणि खेळ खात्याचे उपसंचालक यान प्रवीण हेमी सांगले की सगळ्या वर्गातल्या भुरग्यांक या युवजनोत्सवाक वांटो घेवच्याक संधी मेळ्ळा. या कार्यावळीत वरिष्ठ कलाकार मोहन, कलाकार पुरुषोत्तम गौडा, प्रशिक्षक प्रकाश रेवणकर, अधिकारी, निर्णायक आणि विद्यार्थी हाजीर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. तालुका पंचायत आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याक आरोग्य तपासणी शिबिर. कारवार. कारवार जिल्ह्याच्या सगळ्या तालुका पंचायत आणि ग्रामपंचायतीत काम करतल्या सगळे कर्मचाऱ्याक आरोग्याच्या हितदृष्टीन जिल्हा पंचायत सीईओ हेमी आरोग्य तपासणी शिबिर उद्घाटन केलं. प्रत्येक संबंधित कर्मचाऱ्यान तेजो सदुपयोग करून घेवचो असे तालुका पंचायत अधिकारी देवराज हित्तलमेके हेमी सांगले. शिर्शी शहराच्या भारत स्काउट गाईड कार्यालयाच्या रायप्पा हुलेकल शाळेच्या सभाभवनात सोमवाराक आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन झाले. सदाच कामाच्या व्यापात आरोग्याकडे दुर्लक्ष करून प्रकृती बिघन घेऊ जायना म्हण खात्यामार्फत मोफत आरोग्य तपासणीची योजना चालीक लायला. सध्या लहान वयातच बीपी, शुगर, अस्थमा, हृदयघात सारख्या रोगाची प्रमाणा वाढलात म्हण आहाराच्या दृष्टीन आहार पद्धतीत जास्त जागृत राहू जाय असे आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगले. या वेळार जिल्हा आस्पत्र्याचे ज्येष्ठ आरोग्य अधिकारी प्रकाश पुराणिक, DHO बसवराव जस, तालुक्याचे तज्ञ वैद्य, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्याधिकारी, आरोग्य अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत PDO, तालुका आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि इतर हजर आशिल्ले. अंतिम मतदार यादीची अधिसूचना 5 जानेवारी 2023. जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी. कारवार.
जातीतले तरुण मतदाराच्या मतदार यादीत समावेश करण्यासाठी पावला उभारच्याक जाय असे जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी यांनी सांगले. शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालय न्यायालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या मतदार यादी विशेष सारांश पुनरीक्षण सभेच्या अध्यक्षस्थानी त्यांनी सांगितले की जिल्ह्यात वट्ट 11,61,687 मतदार असतात. मतदार यादी विशेष पुनरीक्षण नवीन नाव जोडसाठी फॉर्म 6, नाव कमी करण्यासाठी फॉर्म 7 आणि नाव आणि इतर काही दुरुस्त करण्यासाठी फॉर्म 8 बरोबर योग्य ती कागदपत्र संबंधित मतदार केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांच्याकडे जमा करची असे त्यांनी सांगितले. मतदार यादी विशेष पुनरीक्षण वेळापत्रकानुसार डिसेंबर 8 पर्यंत नोंदणी करण्याची मुदत दिली असा. BLO घरांघरा वचून मतदाराची यादी जमा करतात आणि मतदार यादी विशेष चळवळ 3 डिसेंबर आणि 4 डिसेंबरात जातली. अंतिम मतदार यादीची अधिसूचना 5 जानेवारी 2023 जातली असे त्यांनी सांगितले. या बैठकीत उपजिल्हाधिकारी राजू मुगवीर, निवडणूक शाखेचे तिरस्करदार M शेख, भाजपाकडल्यान दामोदर रायकर, काँग्रेस पक्षाकडल्यान विनोद बी नाईक, प्रभाकर माळसेकर आणि JDS पक्षाकडल्यान अजित आर पोकळे हजर आशिले. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. लॉरी पंदात पण शिरसीत बाईक सवार व्रत. शिरसी कारवार जिल्ह्याच्या शिरसी कांसूर ग्रामालागी लॉरी आणि बायकाप अपघात जाऊन एक व्यक्ती मरण पावली घटना आज घडली. शिरसी कांसुरालागी लॉरीच्या चाकापोंदात पण बाईक सवार गंभीर जखमी झालो. तितूत बाईक सवारालो एक पाय मोडील घटना घडली. जखमी झालेल्या बाईक सवाराक नागराज वय 27 या व्यक्तीक पुढील उपचारासाठी दाखल करताना ते गेली प्राणज्योत मालवली. शिरसी पोलीस ठाण्यावर या प्रकरणाची नोंद झाला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.